निष्ठा प्रशिक्षण सन 2020-21 मध्ये या प्रशिक्षणासाठी आपल्याला नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत। तर सर्वप्रथम आपण प्ले स्टोअर मधून दीक्षा ॲप डाउनलोड करण्यासंदर्भात माहिती बघणार आहोत। चला तर आपण प्ले स्टोअर ओपन करूया। प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्च बॉक्समध्ये दीक्षा असं आपल्याला सर्च करायचं आहे। या ठिकाणी बघा दीक्षा प्लॅटफॉर्म स्कूल एज्युकेशन असं आलेलं आहे। हे जे ॲप्स आहे हे आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे आणि ओपन करत आहे। ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली जी लँग्वेज आहे ती आपल्याला चूज करायची आहे। त्यानंतर आपण शिक्षक विद्यार्थी किंवा इतर असेल ते आपल्याला चूज केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बोर्ड निवडायचे आहे। बोर्ड निवडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपले माध्यम कोणते आहे, मराठी, इंग्रजी, उर्दू ते या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे। त्यानंतर वर्ग आपल्याला या ठिकाणी कोणताही निवडायचा आहे। आपण इतर मध्ये असाल किंवा शिक्षक विद्यार्थी कोणी असाल तरी आपल्याला हे चूज करणं आवश्यक आहे। हे ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता कोर्स या टॅबवरती जायचं। खालच्या बाजूला बघा नंबर 2 ला कोर्सेस आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करून अशा पद्धतीचा पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे। या ठिकाणी आपल्याला आता लॉग इन करण्यासाठी यापूर्वी जर आपण दीक्षावरती साइन अप केलेले असेल तर या ठिकाणी आपल्याला आपला ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे। अन्यथा आपल्याला लॉग इनच्या खाली रजिस्टर हिअर आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे। अशा पद्धतीची स्क्रीन आपल्यासमोर ओपन होईल। या ठिकाणी आपल्याला बर्थ इयर या ठिकाणी टाकायचं आहे। त्यानंतर आपलं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे। नंतर मोबाईल नंबर किंवा ईमेल ॲड्रेस या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे। या ठिकाणी शक्यतो ईमेल ॲड्रेस द्यावा, नंतर आपण ते प्रोफाईलमध्ये अपडेट करू शकतो, परंतु ईमेल ॲड्रेस किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे की त्यावर आपला तो OTP या ठिकाणी येणार आहे। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे जो की 8 कॅरेक्टरमध्ये असणं आवश्यक आहे। एक अप्पर केस, लोअर केस, डिजिट, 1 डिजिट, स्पेशल कॅरेक्टर अशा पद्धतीचा मिक्स पासवर्ड आपल्याला तयार करायचा आहे आणि या ठिकाणी आय अंडरस्टँड या चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला रिकॅप्चाचा जो सिम्बॉल दिसत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे। थोडंसं लोडिंग होईल आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करण्यासाठी विचारलं जाईल। या ठिकाणी जर कॅप्चा बरोबर आपण निवडला नाही तर या ठिकाणी पुन्हा एकदा कॅप्चाची आपल्यासमोर एक स्क्रीन येईल। त्या ठिकाणी या ठिकाणी बघा ट्रॅफिक लाईट्स आलेला आहे, तर आपल्याला या स्क्रीनवरती ज्या ठिकाणी ट्रॅफिक लाईट्स किंवा टॅक्सीज आहेत त्या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे आणि रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर 1 टाइम पासवर्ड आपल्याला येईल, तो 1 टाइम पासवर्ड या ठिकाणी टाकायचा। आपण जर ईमेल ID दिला असेल तर ईमेल ID वरती 1 टाइम पासवर्ड येणार आहे। मोबाईल नंबर दिला असेल तर मोबाईल नंबरवरती 1 टाइम पासवर्ड या ठिकाणी येणार आहे। या ठिकाणी पासवर्ड टाकल्यानंतर 1 टाइम पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे। जो आपण मोबाईल नंबर किंवा ईमेल ID दिला असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे जो की आपण आता 8 कॅरेक्टरमध्ये तयार केलेला आहे। तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे। पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचे आहे। लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन या ठिकाणी ओपन होईल। तर आपण आता दीक्षा ॲपवरती लॉग इन झालेलो आहोत। अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे, परंतु आपल्याला आता प्रोफाईल अपडेट करायची आहे। प्रोफाईल अपडेट करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे। तर प्रोफाईल अपडेट आपण कशा पद्धतीने करायचे आहे हे आता आपण बघूया। लॉग इन झाल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल, पेज या ठिकाणी आलेलं आहे बघा। या ठिकाणी खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपला जो युअर ID फ्रॉम state/board.org आहे या ठिकाणी बघा हा ID आपल्याला लिहून घ्यायचा आहे जो की आपलं रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागणार आहे। त्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं नाव, राज्य आणि जिल्हा निवडून आपल्याला सबमिट करायचं आहे। तपशील सबमिट करा या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि यानंतर टीचर, ऑथर आणि राज्य याबद्दलची माहिती संपूर्ण भरून घ्यायची आहे। त्यानंतर या ठिकाणी सबमिट करायचं आहे। खाली आपण जर मेल ID दिला असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर आपल्याला व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे। म्हणजे मोबाईल नंबरवरती एक OTP येणार आहे, तो OTP टाकून आपल्याला मोबाईल नंबर ॲड करून घ्यायचा आहे। आपण जर मोबाईल नंबर दिला असेल तर आपल्याला मेल ID विचारला जाईल, मेल ID टाकून आपल्याला OTP टाकून व्हेरीफाय करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे। सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे। त्यानंतर शाळेचा UDIS क्रमांक टाकायचा आहे आणि जो आपण आत्ता मगाशी ORG जो ID आहे जो आपण प्रोफाईल या टॅबवरती बघितला खालच्या बाजूला तो आपण लिहून घेतला असेल तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे। म्हणजे तो आपला दीक्षावरील आपला ID असणार आहे आणि त्यानंतर खाली आपल्या चेकबॉक्सवर ओके करायचे आहे। सबमिट या
बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे। सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचे तपशील सबमिट करण्याबद्दल आभार आहे आणि आपल्याचं रजिस्ट्रेशन आता ही संपूर्ण प्रोफाईल अपडेट झालेली आहे। अपडेट झाल्यानंतर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो। वरच्याच बाजूला बघा दीक्षा ID आपल्याला दिसत आहे, त्यानंतर आपलं पूर्ण जे नाव वगैरे आहे ते या ठिकाणी दिसू शकतो। जर आपली काही माहिती भरायची राहिली असेल, मोबाईल नंबर किंवा या ठिकाणी मेल ID वगैरे, तर आपण या ठिकाणी टाकून ज्याचा OTP जो आहे वन टाइम पासवर्ड तो या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करून आपल्याला संपूर्ण प्रोफाईल या ठिकाणी भरून घ्यायची। अशा पद्धतीने आपलं आता रजिस्ट्रेशन हे पूर्ण झालेलं आहे, नोंदणी आपली पूर्ण झालेली आहे। त्यानंतर या ठिकाणी आपण ज्या वेळेस आपलं हे प्रशिक्षण सुरू होणार आहे ऑनलाईन पद्धतीने, तर ते ऑनलाईन पद्धतीने सुरू झाल्यानंतर आपण कशा पद्धतीने त्या कोर्समध्ये एंट्री करायची आहे किंवा मॉड्यूल्स आपल्याला कशा पद्धतीने बघायचे आहे, ऑनलाईन प्रशिक्षण कशा पद्धतीने घ्यायचे, हे संपूर्ण माहिती आपण घेणारच आहोत। डिजिटल शिक्षण या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा। तर या ठिकाणी बघा खालच्या बाजूला कोर्सेस एक टॅब आहे, त्या कोर्सेसवर आपण क्लिक करायचे आहे। या ठिकाणी बघा कोर्सेसवर आपल्याला क्लिक करायचे आहे। कोर्सेसवर क्लिक केल्यानंतर वरती सर्च बारमध्ये आपल्याला जे आपले 18 मॉड्यूल आहे त्या 18 मॉड्यूलपैकी आपला जो पहिला मॉड्यूल आहे करिक्युलम अँड इंग्लिश एज्युकेशन, हे आपण सर्च केलं तर अशा पद्धतीचे वेगवेगळे राज्याचे मॉड्यूल्स आपल्यासमोर येतील। या ठिकाणी MH म्हणजे महाराष्ट्राचं मॉड्यूल आपण ओपन करत आहे। बॅच उपलब्ध नाही आहे, म्हणजे हा कोर्स अजून सुरू झालेला नाही आहे, तो आपला जेव्हा सुरू होईल त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी सुरू करायचं, म्हणजे 28 तारखेपासून हे सुरू होणार आहे। यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये ती संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे। या ठिकाणी उदाहरणासाठी आंध्र प्रदेशमधील एक आपण लिंक ओपन केलेली आहे, तर या ठिकाणी नोंदणी ही ऑलरेडी नोंदणीची तारीख संपलेली आहे अशा पद्धतीचं नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे। तर अशा पद्धतीने आपण दीक्षा ॲपवरती सहज पद्धतीने नोंदणी करू शकतो आणि या चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपलं जे निष्ठा प्रशिक्षण आहे ते यशस्वीरित्या पूर्ण करू शकतो। तर आपल्याला जे काही अडीअडचणी समस्या येतील तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारावी, जेणेकरून आपण त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया। चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह।